आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण मसाले भात हा कसा बनवायचा आहे ते पाहणार आहोत। चला तर मग बनवायला सुरुवात करूया। मसाला भातासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ। येथे मी दगडे फूल, शहाजिरे, धने, दालचिनी, लवंग, मिरे, स्टार फूल आणि इलायची हे घेतलेला आहे। आता हा घेतलेला सर्व मसाला आपण मिक्सर जारमध्ये कच्चाच वाटून घेऊ। मसाला येथे मी बारीक वाटून घेतला आहे। आता डिश मध्ये काढून घेऊ। येथे मी 2 वाट्या तांदूळ घेतला आहे। आता हे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया। येथे मी तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे। आता मसाले भातासाठी येथे मी 1 वाटी उभे स्लाइस केलेले बटाटे घेतले आहेत, 1 वाटी फ्लावर, अर्धी वाटी मटार, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे भाज्या घेऊ शकता। फोडणीसाठी येथे मी 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 3-4 हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतल्या आहेत, 2 मीडियम साईजचे टोमॅटो उभे कट करून घेतले आहेत, 2 मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतले आहेत आणि 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 1 चमचा शहाजिरे, स्टार फूल, दालचिनी, तेजपत्ता आणि 1 चमचा अद्रक लसणची पेस्ट घेतली आहे। हे सर्व साहित्य फोडणी देण्यासाठी घेतलेलं आहे। आता आपण मसाले भाताला फोडणी देऊन घेऊ। कढई गरम झाली आहे, यामध्ये मी 4 पळी तेल घालून घेत आहे। तेल छान गरम झालं आहे। आता यामध्ये मोहरी घालून घेऊ, जिरे, तेजपत्ता, स्टार फूल, दालचिनी आणि बारीक कट करून घेतलेला कांदा घालून घेऊया। हे 2-3 मिनिट छान परतून घ्यायचं आहे। 3-4 मिनिट कांदा छान परतून घेतला आहे। कांदा छान ब्राऊन झाला आहे। आता यामध्ये अद्रक लसणची पेस्ट घालून घेऊ, हिरव्या मिरच्या घालून घेऊया। हे पण 2 मिनिट छान परतून घेऊ। आलं लसूणची पेस्ट आणि हिरव्या मिरच्या हे पण 2-3 मिनिट छान परतून घेतलं आहे। आता टोमॅटो घालून घेऊया। टोमॅटो पण आपल्याला 2-3 मिनिट छान परतून घ्यायचा आहे। दोन 3 मिनिट टोमॅटो पण छान परतून घेतला आहे। आता यामध्ये मसाला घालून घेऊ, गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद। हे मिनिटभर छान परतून घेऊया। हे मिनिटभर छान परतून घेतला आहे। आता यामध्ये बटाटा घालून घेऊ आणि मटार घालून घेऊ, फ्लावर घालून घेऊया। येथे मी कोमट पाण्यामध्ये फ्लावर स्वच्छ धुवून घेतला आहे। आता हे परतून घेऊ। हे 2-3 मिनिट छान परतून घेतलं आहे। आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ। येथे मी 1.5 चमचा मीठ घालून घेतला आहे। आता हे हलवून घेऊ आणि यावर झाकण ठेवून वाफेवर भाज्या होऊ देऊ। येथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे। 3-4 मिनिटं झालेली आहेत। आता झाकण काढून घेऊ आणि भाज्या छान हलवून घेऊ। आता यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ घालून घेऊ। तांदूळ छान परतून घेतला आहे। आता यामध्ये पाणी घालून घेऊ। येथे गॅसवर मी गरम पाणी करून घेतलं आहे। 2 वाटी तांदळासाठी येथे मी 4 वाट्या गरम पाणी करून घेतलं आहे, ते घालून घेऊ आणि हे मिक्स करून घेऊ। आता यामध्ये तयार करून घेतलेला मसाला घालून घेऊ आणि हे मिक्स करून घेऊया। 2 चमचे तूप घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊ।
येथे तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. आता यावर झाकण ठेवून कमी गॅस फ्लेमवर भात शिजून घेऊ. 15-20 मिनटं झालेले आहेत. आता आपण मसाले भात झाला का चेक करून घेऊया. बघू शकता मसाले भात खूप छान झाला आहे. टेस्टी असा मसाले भात तयार आहे. आता आपण सर्व करून घेऊ. बघू शकता मसाले भात खूप टेस्टी झालेला आहे आणि त्यासोबत पिण्यासाठी येथे मी मठ्ठा पण केला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत.